नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। आपल्या भारताची खाद्य संस्कृती इतकी मोठी आहे, कुठेच संपणार नाही अशी आहे आणि त्यात नवनवीन शोध लागत असतात। मध्यंतरी मी गेलो तो यूपीला आणि तिथे खमीरी रोटी नावाचा प्रकार पाहिला। तो खमीरी रोटी प्रकार तर केला, पण ती बनवता बनवता मला एक रेसिपी सुचली आणि मी खमीरी डोसा तयार केला। तो डोसा आपल्याला पाहायचा आणि त्याच्याबरोबर एक इंटरेस्टिंग भाजीचा पण प्रकार आहे। चला करूयात। आणि हे खमीर जे आहे ते आपलं भिजवून झालेलं आहे आणि 24 तास आधी जे खमीर मी भिजवलं होतं ते मी तुमच्यासाठी आणलं आहे। आणि डोस्यासाठी आपण तवा तयार करून घेऊ आणि तवा तयार करण्यासाठी पहिले गरम तव्यावर तेल टाकायचं, छान पसरवून घ्यायचं आणि त्यावर एक पाण्याचा शिपका मारायचा। आणि हे आपलं खमीर भिजलेलं आहे। आणि नेहमीच्या डोसासारखा डोसा बनवायचा। तेल, आणि त्याबरोबर ही पनीरची गिल्ली भुर्जी, अप्रतिम कॉम्बिनेशन। आणि ही गिल्ली भुर्जी कशी तयार करतात बघा। हिरवी मिरची, बारीक चिरलेला लसूण, थोडी हळद, तिखट, कसुरी मेथी आणि अर्धी वाटी टोमॅटो सॉस, अर्धा चमचा आलं, किसलेलं पनीर आणि थोडं पाणी। बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे। बस झाला हा चटणी सदृश प्रकार। आणि सगळ्यात शेवटी जवळपास पाव वाटी
फ्रेश क्रीम आपण घालू. तर हा वेगळा प्रकार, वेगळं कॉम्बिनेशन तुम्ही नक्की करा आणि केल्यानंतर आम्हाला कळवायला विसरू नका. आपलं फेसबुक पेज जे आहे त्याच्यावर तुम्ही फोटो काढून पाठवा, ते मी बघतो. आणि फोन इन प्रोग्राममध्ये तुम्ही सांगा तुम्ही काय काय मजा केली, काय काय केलं, काय नवीन इन्व्हेंट केलं तुम्हीसुद्धा, आणि ते आमच्याबरोबर शेअर करा. आम्हीसुद्धा इतरांबरोबर शेअर करू. लाईक करा, सबस्क्राईब करा. जाऊ, बाय. चला.